इन एसोसिएशन विद एम ढोमे ज्वेलर्स आभूषणों की अनोखी श्रृंखला अब नए अंदाज में प्रताप नगर स्क्वायर नागपुर यस इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस प्रोवाइडिंग सेफ क्वालिटी एंड कॉम्प्रिहेंसिव हेल्थ केयर सर्विसेज वंजारी नगर नागपुर बी एस एन एल कनेक्टिंग भारत सुंदर बिस्किट एंड नमकीन सवासी जागवेल हृदय बिर घड़न जा धर्मपेट महिला मल्टी स्टेट कोऑपरेटिव सोसायटी लिमिटेड नागपुर अपला परिवार अपली संस्था था चैनल पार्टनर एबीपी माझा चैनल नंबर 273 हा युसीएम प्रस्तुत बाप्पा मोर्या या खास कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते युसीएम प्रस्तुत बाप्पा मोरया आतापर्यंत या, आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नागपुरातील अनेक मंडळांचे दर्शन घेतले तेथील मंडळांचा इतिहास आपण जाणून घेतला आणि प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करण्याचा त्यांचा प्रयत्न हे सुद्धा आपण यु सी एम प्रस्तुत बाप्पा मोर्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेतला आहे आणि याच श्रेत आज आपण आलेलो आहे नागपूरपासनं काही अंतरावर असलेलं दत्तवाडी या परिसरामध्ये आणि दत्तवाडी म्हटलं की दरवर्षी प्रमाणे लोकांना उत्सुकता आणि आतुरता राहते ते म्हणजे नागपूर स्थित दत्तवाडी येथील गुरुप्रसाद नगर गणेशोत्सव मंडळ इथली कारण इथे फक्त गणेशजीची स्थापना नाही होत तर इथल्या लोकांचा उत्साह आणि आनंद हा, हा मोठ्या प्रमाणात असतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील काहीतरी नवीन करण्याचा मानस या मंडळातर्फे करण्यात आलेला आहे तर नागपूरमध्येच आणि तेही नागपूर स्थित दत्तवाडीमध्ये श्री श्याम धाम यांचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आपण बघू शकतो की सुंदर असा देखावा खरंच मनमोहक देखावा यांनी इथे तयार केलेला आहे तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचे दर्शन करूया आणि इथला देखावा सुद्धा बघूया चला तर मग गणपति बाप्पा मोरिया आपण इथे बघू शकतो की भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला देखावा म्हणजे श्यामकुंड आपल्याला पाहायला मिळत आहे राजस्थानातील खाटूधामातलं प्रसिद्ध श्यामकुंड जसं पवित्र तीर्थ आहे तसंच त्याचं प्रतिकात्मक रूप दत्तवाडीतील पेंडॉलमध्ये उभारण्यात आलं आहे सुंदर सजावट प्रकाश योजना आणि जलरूपात साकारलेलं हे कुंड भक्तांना खाटूधामच्या दर्शनाचा अनुभव देत आहे भाविकांचा असा विश्वास आहे की श्यामकुंडांचं दर्शन घेतल्याने श्यामबाबांची कृपा लाभते आणि मनोकामनासुद्धा पूर्ण होतात त्यामुळे गणरायासोबतच श्यामबाबांचं आणि श्यामकुंडांचं हे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे म्हणजेच दत्तवाडीचा हा पेंडॉल भक्ती श्रद्धा आणि भव्यतेचा सुंदर संगम ठरला आहे अप्रतिम दर्शन आपण इथे घेतलेले आहे आणि खरंच सुंदर असा देखावा इथे उभारण्यात आलेला आहे आणि खरंच गणेश मंडळामध्ये म्हणजे आतमध्येच यांनी श्री खाटूश्याम यांचे मंदिर सुद्धा साकारण्यात आलेले आहे जो व्यक्ती खाटूश्याम धामला नाही जाऊ शकत त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय यांनी इथे सुरू केलेला आहे आणि खरंच मनमोहक दृश्य इथे आपल्याला पाहायला मिळत आहे म्युझियम प्रस्तुत बाप्पा मोर्या इन असोसिएशन विथ एम ढोमने ज्वेलर्स आभूषणों की अनोखी श्रृंखला अब नए अंदाज में और इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स प्रोवाइडिंग सेफ क्वालिटी एंड कॉम्प्रेहेंसिव हेल्थकेअर केयर वंजारी नगर नागपूर बी कनेक्टिंग भारत सुंदर बिस्किट्स एंड नमकीन चौवशी जागवेल की हृदय विरगणुन जाए दी धरमपेट महिला मल्टी स्टेट कोऑपरेटिव बँक लिमिटेड नागपूर आपला परिवार आपली संस्था अश्विनी अमृतुल्य एकदा पिऊन तर बघा चॅनल पार्टनर एबीपी माझा चॅनल नंबर टू सेवन्टी थ्री बाप्पांचे से अप्रतिम दर्शन आपण इथे घेतलेले आहे आणि एकंदरीतच श्याम खाटू महाराजांचे मंदिर सुद्धा साकारण्यात आलेले आहे आणि जसं तुम्हाला माहिती आहे की यू सी बाप्पा मोर याच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण गणपती बाप्पांचे विविध मंडळ सुद्धा तुम्हाला दाखवत असतो अनेक गणपती बाप्पांची प्रतिकृती काहीतरी नवीन त्यांचं रूप आपल्याला पाहायला मिळत असते आणि त्यासोबतच प्रश्न मंजुषेचा एक कार्यक्रम सुद्धा आपण इथे ठेवत असतो तर या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया आणि तुम्हाला माहितीच आहे की फक्त प्रश्न मंजुषाच नाही तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात गिफ्ट जिंकण्याची संधी सुद्धा युसीएन प्रस्तुत बाप्पा मोर्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत मिळत असते तर गणपती बाप्पांचे नाव घेऊया आणि इथून पुढचा कार्यक्रम विद्या सांभाळेल तर बोला गणपती बाप्पा मोर्या वक्रतुंड महाकाय समप्रभा कोटि कुरु मे देव सर्व सर्वदा नमस्कार यूसीएन प्रेजेंट्स बप्पा मोरिया ये खास कार्यक्रम में मैं विद्या आपकी होस्ट आपकी एंकर आज इस शो को होस्ट कर रही हूँ और आज हम एक बड़ा मजेदार सा गेम खेलने वाले हैं जहाँ पे मैं आपको कुछ क्वेश्चन करूंगी और मैं ये भी कहना चाहूंगी कि यहाँ पे जितने आर्टिस्ट हैं कोई अपना आर्ट परफॉर्म करना चाहता है तो प्लीज हमारे स्टेज को ज्वाइन कीजिए और यहाँ से बहुत सारे इंटरेस्टिंग प्राइजेस लेकर जाइए तो चलो शुरुआत करते हैं एक प्यारे से डांस से कौन आना चाहेगा पहले ऑडियंस जोरदार तालियां हो जाए जोरदार तालियां हो जाए क्या नाम है तुम्हारा एक छोटा सा इंट्रोडक्शन हमारे ऑडियंस को दे दोगी मेरा नाम है अवनी अखिल पुरोहित मैं 6th क्लास में पढ़ती हूं मैं स्कूल का नाम है कारमेल एकेडमी थैंक यू सो मच बहुत अच्छा इंट्रोडक्शन दिया कौन से गाने पे डांस देवा श्री गणेश क्या बात है जोरदार तालियां हो जाए एक बार तालियां रुकनी नहीं चाहिए बच्चों का उत्साह और बढ़ाइए इस बच्ची ने इतना प्यारा डांस किया इसलिए मैं गिफ्ट करना चाहूंगी सुंदर बिस्किट की तरफ से एक ब्यूटीफुल हैम्पर अब इतने तगड़े परफॉर्मेंस के बाद मैं चाहूंगी कि अब हम क्वेश्चन एंड आंसर राउंड की शुरुआत करते हैं कितने लोग एक्साइटेड है हमारे बीच अरे वाह क्या बात है यार तो आ जाओ कौन आना चाहेगा पहले प्लीज मैम प्लीज आइए कैसे हैं आप बढ़िया। आपका नाम बता दीजिए प्रीति अखिल पुरोहित तो मैं गणपति जी से रिलेटेड कुछ क्वेश्चन करती हूँ इस बार की जो थीम है क्या थीम है शाम मंदिर के ऊपर खाटू श्याम मंदिर के ऊपर यस yes, मैडम ने सही आंसर दिया है ओके नेक्स्ट क्वेश्चन खाटू श्याम मंदिर इंडिया में कहाँ स्थित है जयपुर से आगे खाटू श्याम मतलब नाम ही है वो जगह कहीं करेक्ट यस yes, सर ने करेक्ट आंसर बताया मैम को बट मैम ने बहुत ही सुंदर प्रयास किया इसलिए मैम के लिए जोरदार तालियां हो जाएं। और इसीलिए मैम को दिया जाता है एम डोमने ज्वेलर्स की तरफ से एक प्यारा सा गिफ्ट अब मैं तीन नारी शक्तियों को स्टेज पर बुलाना चाहूंगी प्लीज आ जाइए तो अब गेम में एक ट्विस्ट साथ हम आगे बढ़ते हैं इसी के साथ हम टंग ट्विस्टर की शुरुआत करते हैं तीनों को ट्विस्टर मैं आपको बताऊंगी वो आपको टंग ट्विस्टर ट्विस्टर बार करना है बट मिनिमम थ्री बार भी आप करते हैं मिनिमम तीन बार भी करते हैं तो इट इज ओके अपना एक छोटा सा इंट्रोडक्शन हमारी ऑडियंस को दे दीजिए तो मैं ट्विस्टर बताती हूँ कि क्या आपको कहना है ऑडियंस को जज करूंगी ऑडियंस बताएगी और तालियों से बताएगी एक बार इन तीनों के लिए जोरदार तालियां हो जाए और इनका उत्साह और भी ज्यादा बढ़ा दीजिए तो मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती हो जाए मैम के लिए थैंक यू सो मच मैम आपने बहुत अच्छा कोशिश किया है मंच करने के लिए मोदक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने के लिए मोदक राज ने मस्ती मचाई मोदक रंच मंच करने के लिए मोदक राज ने मस्ती मचाई मोदक रंच करने के लिए मोदक राज ने मस्ती मचाई कोई बात नहीं बहुत अच्छा बहुत क्यूट प्रयास था मैम का प्लीज आप मोदक मुश करने के लिए मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने के लिए मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने में मूषक राज ने मस्ती मचाई मोदक करने के लिए मूषक राज ने मस्ती मचाई मोदक मंच करने के लिए मूशक राज ने मस्ती मचाई थैंक यू सो मच so तीनों ने बहुत अच्छा प्रयास किया और क्योंकि मैम इज विनर क्योंकि मैम ने एक एक शब्द बहुत अच्छे से पकड़ के कहा है और आप दोनों ने भी बहुत अच्छा प्रयास किया थैंक यू सो मच मैं इन तीनों को गिफ्ट देना चाहूंगी मैंने ज्वेलर्स की तरफ से एक प्यारा सा तोहफा देना चाहूंगी गले की तरफ से एक प्यारा सा छोटा सा गिफ्ट अब शायद यहाँ पे जितनी ऑडियंस है सब लोग दर्शन करके तो आ गए हैं है ना सब आ चुके हैं और सबको यहाँ की थीम भी पता है सबको पता है थीम क्या थीम है मैं मैं जानना चाहूंगी ऑडियंस से क्या बात है ऐसा जोश होना चाहिए, चाहिए। यंग लेडीज को मैं इनवाइट करना चाहूँगी स्टेज पर कि श्रृंगार हमारे लिए बड़ा जरूरी होता है औरतों के लिए श्रृंगार का महत्व ही कुछ और होता है और उसमें पर्स की भी वैल्यू उतनी ही ज्यादा होती है आ, मेरा क्वेश्चन ये है कि आप तीनों ने पर्स कैरी किया है अगर आप दोनों के बैग में हजार या पाँच का नोट होगा लाइक पाँच के दो और हजार का एक इफ हुआ तो विल गिफ्ट यू हमारे पास गिफ्ट है ये बड़ा किस्मत वाला है ना है ऑडियंस तालियां हो जाए क्या है इनके पास अच्छा मैम के पास है मैम इज द विनर ऑडियंस तालियां हो जाए आपकी किस्मत बड़ी अच्छी है सबको चाहिए ऐसी किस्मत राइट इसीलिए मैम को मैं देना चाहूंगी एम डोम ने चूलर्स की तरफ से एक प्यारा सा तोहफा करेंगे मैम से आप दोनों दर्शन करके आ गए ओके आ, जैसे आपने एंटर किया आपको सबसे पहली चीज क्या दिखी मंदिर की घंटी दिखी विच इज एक्चुअली नॉट करेक्ट बट जैसे आप यहाँ से एंटर किए आपको सबसे पहले क्या दिखाई दिया सबसे पहले क्या बात एक बार मेरे सब एक बार सब मेरे साथ बोलेंगे जय श्री, श्री राम क्या बात है यस श्री राम जी की मूर्ति है हमें सबसे पहले एंटर करते ही श्री राम जी की मूर्ति दिखती है गणेश जी की मूर्ति में उस मूर्ति में कितनी भुजाएं हैं ऑडियंस सबको पता है लेकिन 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 हिंट नहीं देना है मैम बताएंगे पांच ऑडियंस पांच भुजाएं हैं कितनी भुजाएं हैं यस हैं सबको वापस दर्शन करके आना है सबको आती अटेंड करनी है वापस ओके बट मैम ने बहुत खूबसूरत सा प्रयास किया था तो ऐसे तो नहीं जाने दे सकते इसीलिए मैम को मैं देती हूँ और ये हॉस्पिटल की तरफ से एक प्यारा सा तोहफा मच आप दोनों ने बहुत अच्छी कोशिश की आप यहाँ तक आए स्टेज तक आए थैंक यू सो मच अब मैं बुलाना चाहूंगी कुछ यंग लेडीज को यंग लेडीज हमारे बीच में आ जाएंगे हम अभी एक पूछेंगे जिसमें मैं क्वेश्चन करूंगी और आपको आंसर करना है चार मैं ऑप्शन दूंगी आपको उसमें से एक आंसर बताना है महाभारत लिखवाने में गणेश जी ने गणेश जी ने किस ऋषि की मदद ली थी वाल्मीकि व्यास जी व्रज जी रैस। पक्का रैस। पहले मैडम ने आंसर किया है इसलिए हम मैडम का कंसीडर करेंगे ओके नेक्स्ट क्वेश्चन आप दोनों के लिए हम सब जानते हैं गणेश जी को एक दंत कहा जाता है क्यों कहा जाता है आप एक हमारे पास दो स्टोरीज बहुत ज्यादा प्रसिद्ध हैं आप उनमें से एक बता दीजिए शॉर्ट में एक दंत मैं ऑप्शन दे देती हूं वे सिर्फ एक ही भोजन करते हैं उनके पास एक ही वाहन है उनका एक ही नाम है उनके पास एक ही दांत है एक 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 ही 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 दांत दांत बस है आपको नहीं बताना है, है। एक ही दांत है गणपति जी के जन्म का सबसे प्रसिद्ध दिन कौन सा माना जाता है दिवाली राम नवमी या गणेश चतुर्थी चतुर्थी गणेश बड़ा ऑब्वियस कर दे रही हूँ यार मैं आप सबको पता है कि पहली स्थापना सबसे पहले महाराष्ट्र में जो हुई थी गणेश जी की वो किस वजह से हुई थी और किसने की थी बताना नहीं है मैम बताएंगे ये क्वेश्चन मैम के लिए है प्लीज मैम लोकमान्य टीका ने सगत पहले पुणे गणपति की स्थापना के लिए होती स्वतंत्र तो होता सगे लोग एकत्रित आए पाजे दे क्या बात है ओके एक सिंपल क्वेश्चन हम आप ही को पूछ लेते हैं गणपति जी का सबसे पसंदीदा भोग तो आप जानते होंगे तो आप एक छोटी सी रेसिपी शेयर कर सकते हैं दो रेसिपीज आपको अलग अलग शेयर करनी है जल्दी से चने की दाल उबाल के उसको पीस के अच्छे से ड्राई फ्रूट वगैरह डाल के मैदा मैदे का आटा बना के उसमें भर के मोदक तैयार होते हैं ओके मैडम ने बिल्कुल सही आंसर दिया है एक और आपको छोटी सी रेसिपी शेयर करनी है जल्दी से ठीक है मोदक की मोदक की ही बहुत सारे वैरायटी ऑफ मोदक हम हाँ आजकल देखते हैं मार्केट में और इंस्टाग्राम पे एक बहुत सी रील्स भी अभी वायरल होती ही जा रही है एक आप बता दीजिए कई तरह के बनते हैं फ्लेम एक तिल भूंज के उसमें गुड़ मिक्स करके तिल बारीक करके और वो भी उसमें मैदे का आटा तैयार करके उसमें भरे जाते हैं वो दूसरी रेसिपी एंड थैंक यू सो मच दैट वाज आवर टाइम आप अश्विनी अमृत तुल्य की तरफ से और सुंदर बिस्किट की तरफ से एक हैम्पर अब ये लास्ट और फाइनल राउंड होने वाला है तो मैं तीन बच्चों को इनवाइट करना चाहूंगी तीन बच्चे तीन बच्चे तीन अरे धक्का नहीं देना है बच्चों। अच्छा तुम अलग अलग कुछ करना चाहोगे क्या करोगी तुम बताओ मैं काटविल कर सकती हूँ जो अपना टैलेंट यहाँ पे प्रस्तुत करना चाहेंगे प्लीज आप सब आ जाइए आप एक आ जाइए क्या करोगी अभी डांस कौन से गाने पे गुलाबी साड़ी अच्छा गुलाबी साड़ी पे बप्पा के गाने पे डांस करना है अभी शंकर ओके सेम गाना बजाइए प्लीज बहुत प्यारा डांस किया तुमने और इसीलिए हम तुम्हें देते हैं अश्विनी अमृत तुल्य की तरफ से एक प्यारा सा गिफ्ट चला सगळ्यांचे मनापासून आभार आणि खरंच सगळ्यांनी सपोर्ट मोठ्या प्रमाणात केलेला आहे प्रत्येक कार्यक्रम यशस्वी बनवण्याच्या मागे एक टीमवर्क असते आपल्या सर्वांना माहिती आहे तर मंडळातील लोकांना मी स्टेजवर बोलवण्यात विनंती करते कार्यक्रम समितीमधून कार्यक्रम संयोजक श्री अजित पॉल आणि श्री अभिजित जोशी यांना मंचावर येण्याची विनंती करते आज तर्फे आपल्याकडे दरवर्षी आपल्याला एन बाप्पा मौर्य हा कार्यक्रम दरवर्षी यांच्याकडून आपल्याला भेट स्वरूपामध्ये मिळतो आणि वेळात वेळ काढून हे लोक आपल्याकडे येतात आणि आपला इथे सुंदर असा एक कार्यक्रम आपल्या वाडीवासियांसाठी करून जातात तर संपूर्ण मंडळातर्फे मी यांचे खूप खूप खुँँँँ आभार मानतो आणि दरवर्षी अशाच पद्धतीने आम्हाला येऊन यांनी इथे प्रोत्साहन द्यावं हीच गणपती चरणी मी प्रार्थना करतो धन्यवाद आणि सर सांगायला आवडेल की यू सी एनच्या मंचवरून कोणीच आतापर्यंत खाली नाही गेलेलं आहे तर एक बी एस एन एलचं सीम आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो कारण की आपल्याला माहिती आहे की अनलिमिटेड डेटा आणि अनलिमिटेड कॉलिंग जसं अन्न वस्त्र निवारा गरजेचं आहे तसंच मोबाईल आणि त्यामधलं नेटसुद्धा गरजेचं आहे तर बी एस एन एलकडून तुम्हाला मिळतं आहे एक छोटसं सिम सीम वापरा आणि आपली कनेक्टिव्हिटी अजून वाढवा थँक्यू सो मच बार की थीम जो है ये हमारा पैतीसवां साल है इस साल की जो हमारी थीम है वो खाटू श्याम जी के ऊपर है हम लास्ट मोमेंट में अपना डिसीजन चेंज करके खाटू श्याम जी का जो मंदिर है वो बनाने का सोचे है और उससे हमको बहुत अच्छा ये मिला प्रतिशाद मिला है तो हमको बहुत अच्छा आनंद था हमारा मंडल या हम इतने बड़े नहीं कि खाटू श्याम जी को हम यहाँ लेके आए वह खुद ही हमारे दरबार में यहाँ पर आके आज विराजमान है ये हमारे मंडल के लिए और हमारे वाड़ी वासियों के लिए एक बहुत ही गौरवपूर्ण ऐसी बात है और मुझे लगता है हमारे मंडल को उन्होंने बहुत अच्छा एक ऐसा आशीर्वाद दिया है और गणेश जी का तो आशीर्वाद सदैव हमारे सर पे जिससे हमारा मंडल निरंतर प्रगती पत्पर आहे अनुभव म्हणजे आहेच की आम्ही इथे वर्ष झाले या मंडळाचं नेतृत्व करत आहे त्याच्यात सर्वात मोठा सहयोग आमचे अजीत जी पॉल आहे अभिजीत सर आहे आणि अध्यक्ष जे आमचे आहे पंकज कोडणे यांचा सा सहभाग आहे आणि बाकींची आमची टीम आहे सर्वट टीम चाहिए नेतृत्व दस जे जे का ही हम जो प्रयत्न है हमें पार पड़ता तो। बेसिकली इसके अंदर में मैं थोड़ा एक्सपीरियंस आपको शेयर करेंगे मैं बचपन से ये मंडल से हैं पहले हम लोग ने देखते थे प्रोग्राम जो अजीत भैया लोग जो करते थे आज हमें मौका मिला कि इसमें हम जुड़े हुए हैं तो आगे भी ये बहुत अच्छा हमें प्रेरणा मिलता है कि एक सोसाइटी को मैसेज देने का कि टुवर्ड्स द यूनियन हम कैसे रहते हैं जब से गणेश जी का स्थापना हुआ था तो लोग मैंने तिलक ने भी ये स्टार्ट किया था कि लोगों को जोड़ना कैसे है सो दैट की एक यूनिटी आती है एक ह्यूनिटी आती है इसमें हम मैसेज दे सकते हैं कि आज हमें एनवायरमेंट की तरफ हमें क्या सोच रखनी है कैसे सबका अच्छा भला हो सकता है तो सोशल वर्क का मैसेज ये प्लेटफॉर्म से हम बहुत अच्छा से दे सकते हैं और आगे भी हम ये कार्य करते रहेंगे एवरी टाइम वी आर पिकिंग अ न्यू थीम अँड अकॉर्डिंगली वी आर गेटिंग द सक्सेस टू एन टीम सर्वप्रथम पहिले गणपती बाप्पा मौर्या गणपती बाप्पा आमचे असे आहेत की पूर्ण संपूर्ण आमची टीम जी आहे त्यांना एक अशी अद्वितीय शक्ती देते की आम्ही रात्र इथे आम्ही कार्य करून त्या कार्याला आम्ही पूर्णत्व हे करतो सेकंडली आता हे जेवढे सगळे जे भाविक लोक येऊन राहिलेले आहे ते गणपती बाप्पा म्हणजे आम्ही त्यांना घडवलेला गणपती बाप्पांना त्या उद्देशाने जेवढेही भाविक लोकं येऊन राहिले दर्शनासाठी ते काय असं काय आहे इथे किंवा की या गणपती बाप्पामध्ये आता तुम्ही पाहू शकता की गणपतीच्या डोळ्याकडे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं तर तुम्हाला साक्षात काहीतरी अनुभवाला मिळतं की डोळ्यामध्ये काय तेजस्वी आहे प्रत्येक वेळेस आमच्या दरवर्षी वर्षी मूर्तीमध्ये काही ना काहीतरी महत्त्वपूर्ण आणि काल्पनिक का असं खूप सुंदर असं चेहरा किंवा म्हणजे सगळं तो स्वतःच घडवून आणतो आणि त्याच्यामुळे आम्हाला इतका पूर्ण ऑल ओव्हर सगळे नागपूरचे सगळे भाविक लोक आहे आमच्या इथे बरेच दूरदूरनं दर्शनं करायसाठी लोकं येतात दरवर्षी काही लोक बाहेरनं बाहेर गावावरनं येतात मागच्या वेळेला मागच्या वर्षी सांगायचं सा इच्छितो की मागच्या वर्षी आमच्या इथे एक आ, आउट ऑफ इंडियामधनं एक कपल आलेलं होतं ते आमच्यासाठी खूप सुंदर ऐकलेलं होतं त्यांनी इकडं न तर हे सगळं का हे जे आम्ही जे करतो ते हे सगळं कार्य कर कार्यकर्ते जेवढे आहेत ते अतिशय सक्षम सगळे एकत्र येऊन आम्ही करतो त्याच्यामुळे हे सगळं घडून येतं दरवर्षी तुम्ही आम्ही तुम्ही येता आणि हा कार्यक्रम तुम्ही अजून आमचा प्रसारित करता त्याच्यामुळे पण आम्हाला त्या गोष्टीचा हे मिळतो साथ मिळतो त्याच्यासाठी आम्ही तुमचे अतिशय सतता ऋणी आहोत गणपती बाप्पा मोरया सुरुवातच गणपतीची म्हणजे प्रथम कोणतंही काम करतो आपण तर सुरुवातच आपल्या हस्ते होतो त्याच्यामुळे तिथूनच फुलती पडते आणि जे काही घडून आलं ते त्यांच्या आशीर्वादाने घडून आलं वरून आमची टीम जी छत्तीस वर्षावरून अहो रात्र काम करून आली म्हणजे कंडिन्श आमचं प्लॅनिंग जसं यावर्षी विसर्जन झालं तर त्या पूर्ण नवीन प्लॅनिंग होऊन जाते सेम कंडिशन छत्तीस वर्ष वाढून आलं पहिले आमचं छोटंसं असं होतं एक वेळ अशी होती की आम्हाला वाटतं होतं की एवढं मोठं आणि एवढं मोठं प्रश्न वाढेल आज एवढं मोठं प्रस्त वाढलं की वाडीचा राजा म्हणून गणपती बाप्पा आणि हळूहळू महाराष्ट्रीच्या पोहोचू सकाळी असो किंवा संध्याकाळी असो असे आमचे हे बच्चा कंपनी यांना हे चोवा कंपनी म्हणू आम्ही आम्ही भविष्याचं नेतृत्व आहे यांनी म्हणजे अतिशय मेहनतीने आणि अभ्यास सांभाळून घरचे कामं सांभाळून हे सगळे करून या पोरांनी आम्हाला अतिशय साथ दिली याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला म्हणतात ना की आयुष्यात एक तरी असा सुंदर अनुभव यायला पाहिजे जो आयुष्यभर अविस्मरणीय असला पाहिजे आणि खरंच आज नागपूरपासनं काही किलोमीटर दूरवर आपण आलो जे म्हणजे दत्तवाडी येथे आणि दत्तवाडीतील गुरुप्रसाद गणेशोत्सव मंडळ येथील देखावा खरंच आयुष्यात हृदयामध्ये कैद होणारा देखावा आज इथे पाहायला मिळालेला आहे गणपती बाप्पांचे दर्शन तर खूप सुंदर झालेच आहे पण त्यासोबतच श्रीश्याम खाटूजीचा देखावासुद्धा त्यांचा मंदिरसुद्धा आपण इथे अनुभव करायला मिळालेला आहे आणि काही कारणास्तव आपल्याला माहिती आहे की प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे तिथे जाणं मात्र शक्य नसते आणि पर्सनली माझंसुद्धा नसते पण एक खरंच नागपूरमध्ये असा देखावा पाहायला मिळणार हे खरंच कल्पनेच्या बाहेर होतं पण दत्तवाडी येथील गुरुप्रसाद नगर गणेशोत्सव मंडळ यांनी हे आज लोकांपर्यंत भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न आपण बघू शकतो की भक्तांच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण झालेला आहे मनातील श्रद्धा आज त्यांची इथे दिसून आलेली आहे आणि यासोबतच युसे प्रस्तुत बाप्पा मोर या या कार्यक्रमाच्या अंतर्गत इथे खूप सारे प्रश्नमंजूषाचे गेम सुद्धा आम्ही खेळलेले आहे छोट्या मुलांपासनं तर मोठ्या माणसांपर्यंत लेडीज सुद्धा या कार्यक्रमात आमच्या सहभागी झाल्या होत्या आणि उत्तम असा अनुभव आम्हाला पण आलेला आहे आणि आय होप ऑडियन्सला पण आलाच असेल तर आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया पुन्हा एक नवीन मंडळ आणि प्रत्येक मंडळाला लागलेला इतिहास सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि खरंच एक मंडळ उभय करणं आणि त्याला सातत्याने टिकवून ठेवणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि गेल्या कित्येक दिवसांपासून आपण हे बघत आहे की प्रत्येक मंडळाला लागलेला ला ला इतिहास त्यांना लागलेली मेहनत ही खरंच शब्दात आपण नाही बोलू शकत तर प्रस्तुत बाप्पा मोर या इन असोसिएशन विथ एम डोमने ज्युलर्स आभूषणो की अनोखी अंदाज में ऑरियन्स इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स प्रोव्हाइडिंग सेफ कॉलिटिक्स अँड कॉम्प्रेहेर सर्व्हिसेस नगर नागपूर बीएसएनएल कनेक्टिंग भारत सुंदर बिस्किट्स अँड नमकीन चौ वशी चा अगवेल कि हृदय बिरघळून जाईल धरमपेठ महिला मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नागपूर आपला परिवार आपली संस्था अश्विनी अमृतुल्य एकदा तर बघा चॅनल पार्टनर ए बी पी मासा चॅनल नंबर टू सेव्हन्टी थ्री आज आपण इथे थांबूया पुन्हा भेटूयात तो वर बघत राहा युसीएन प्रस्तुत बाप्पा मोरया जय श्री गणेश गणपती बाप्पा मोरया